मी राही तुम्हा सर्वांचं राशीज किचनमध्ये स्वागत करते। आज मी बनवणार आहे एक अशी पेस्ट जी सर्व व्हेज आणि नॉनव्हेज रेसिपींचा स्वाद वाढवते, म्हणजेच आला लसूण मिरची कोथिंबीरीची रुचकर अशी पेस्ट। आजची रेसिपी हीच आहे, आला लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट। त्यासाठी लागणारे साहित्य, इथे एक मोठी जोडी कोथिंबीर आपण घेतलेली आहे, लसणीचे 3 कांदे, 8 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, मीठ आणि पाणी। आज मी ही जी पेस्ट करणार आहे ती साठवणीची आहे, म्हणजे तुम्ही ही स्टोअर करू शकता। अगदी 15 ते 20 दिवसापर्यंत ही पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता। आणि त्यासाठीच आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत। मीठ न घालता सुद्धा तुम्ही ही पेस्ट बनवू शकता, पण ती 8 ते 10 दिवसांपर्यंतच चांगली राहते। मग जर तुम्हाला जास्त दिवस स्टोअर करायचे असेल तर आपण यात थोडं मीठ घालणार आहोत। आता कृती बघूया। सर्वप्रथम कोथिंबीर नीट करून घ्यायची आहे। कोथिंबीर नीट करत असताना त्यातील खराब पानं काढून टाकायची आहेत आणि मोठे देठ सुद्धा काढून टाकायचे आहेत, पण काही देठ आपण तसेच ठेवणार आहोत, कारण त्यामुळे कोथिंबीरीच्या पेस्टला चांगला वास येतो। अशा प्रकारे कोथिंबीर व्यवस्थित नीट करून घ्यायची आहे। सर्व लसूण सोलून घ्यायची आहे। मिरची धुवून त्यांचा देठाकडचा भाग काढून घ्यायचा आहे। इथे मी कोथिंबीरीची एक मोठी जोडी घेतलेली आहे। कोथिंबीर नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे। त्यानंतर सर्व लसूण पाकळ्या व्यवस्थित सोलून घेतलेल्या आहे। मिरची 2 तुकड्यांमध्ये कापून घेतलेली आहे। इथे मी 1 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे। तुम्ही 1.5 इंच आल्याचा तुकडा वापरू शकता, पण आल्याचे प्रमाण जास्त घेऊ नये, कारण त्यामुळे पेस्टची चव बिघडते। त्यामुळे आलं प्रमाणात वापरा। तुम्ही अर्धी जुडी कोथिंबीर घेऊन पण ही पेस्ट बनवू शकता। त्यासाठी इतर साहित्य पण निम्म्या प्रमाणात घ्यावं। आता मी ही पेस्ट बनवणार आहे। त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, सर्व लसूण पाकळ्या, आलं आणि मिरच्या, थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे। पेस्ट एकदा वाटून घेतल्यावर आता आपण त्यात मीठ घालणार आहोत। 1 चमचा मीठ यात घालायचं आहे आणि पुन्हा एकदा सर्व मिश्रण एकत्र करून वाटून घ्यायचं आहे। आला लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट बारीक वाटून तयार आहे। या पेस्टचा वास खूपच छान येतो। फिश फ्राय करताना ही पेस्ट वापरल्याने फिशची टेस्ट आणि छान लागते। तसेच मटन, चिकन, तसेच भाज्यांसाठी, वेगवेगळे रस्से बनवण्यासाठी, अंड्यासाठी ही पेस्ट तुम्ही वापरू शकता।
या पेस्टचा रंगसुद्धा खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता। त्यामुळे तुम्ही बनवलेल्या रेसिपीला सुद्धा चव आणि रंग मस्तच येईल। तेव्हा ही रेसिपी नक्की करून बघा आणि राशीज किचनला सबस्क्राईब करा। जसं की मी म्हटलं, ही पेस्ट स्टोअर करून ठेवण्यासाठी केलेली आहे। साठवण्यासाठी ही पेस्ट असल्यामुळे तुम्ही एअरटाईट बरणी वापरली तर उत्तमच आहे, नाहीतर काचेच्या बरणीमध्ये ही पेस्ट तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता। अशा पद्धतीने बरणीत सर्व पेस्ट भरून झाकण व्यवस्थित बंद करून तुम्ही फ्रीजमध्येही ठेवायची आहे।